आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. कणकवली शहरात मुलींची छेड काढणाऱ्या परप्रांतीय 2 युवकांवरती पोस्को अंतर्गत कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कणकवली शहरात काल एक धक्कादायक प्रकार घडला आणि त्यानंतर त्याचे पडसाद काय उमटतात हे कणकवलीकरांनी दाखवून दिलं आणि त्याच प्रत्यक्षदर्शनी उपस्थित असणारे काही नागरिक आपल्यासोबत आहेत. काल जी मोठी धक्कादायक घटना घडली, मुलींची छेड काढण्यानंतर त्यांना येतो तो कणकवलीवासियांनी चोप दिला. काय नेमकी तिथे प्रत्यक्षदर्शनी परिस्थिती होती? काल दुपारी 2:30च्या सुमारास आमचा मित्र सुनील निकम यांची पुतणी, म्हणजे आमचीही पुतणी, तिच्याबरोबर परप्रांतीयांनी छेडछाडीचा एक प्रकार, निंदनीय प्रकार असा केला. त्या बदल्यात आम्ही त्यांना यथेच्छ चोप देऊन त्यांना दाखवून दिलं की कणकवलीकर काय आहेत ते, आणि कणकवलीत येऊन ही बाहेरच्या माणसांची जी दादागिरी आणि जी फालतूगिरी चालली आहे त्याबद्दल आम्ही त्यांना दाखवून दिलं की हे कणकवलीत चालणार नाही. कणकवलीत राहायचं असेल तर कामधंदे करा, व्यवस्थित राहा, आम्ही सपोर्ट करू. जर फालतूगिरी करत असाल तर रोज मारू आणि ह्याच्यानंतर पण मारू. त्यांनी सांगितलं आहे. काल बघितलं आपण काही महिला देखील आहेत. काय सांगशील कालच्या घटनेसंदर्भात? तू एक मुलगी आहेस, त्या ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडतात, कणकवलीवासियांनी एकत्र त्यावेळी आलेलं होतं. तर काल म्हणजे आमच्या तेलियाईमध्ये एक प्रकार घडला की म्हणजे आमच्या वॉर्डमधल्या ज्या 2 मुली होत्या त्या शिवण क्लाससाठी जात होत्या. तर त्या एका सलोनमधल्या 2 मुलांनी त्या मुलींची छेड काढली. मुलगी म्हणून मला आमच्या आळीतच आमची आळी एवढी म्हणजे अशी फेमस आहे की म्हणजे आमच्या आळीत असे प्रकार घडतील असं कोणत्याही नागरिकांना वाटत नव्हतं, पण असं आमच्या आळीत एक प्रकार घडला. एक मुलगी म्हणून मला एक असं वाईट वाटतं की म्हणजे असं ह्या आमच्या वॉर्डमध्ये होता का म्हणे होतं. बट मी एक आपले जे नगरसेवक आहेत मनस्वी ठाणेकर म्हणा किंवा आपले नगराध्यक्ष समीर पारकर यांना मी एक संदेश पारकर यांना मी एक विनंती करते की तुम्ही एक म्हणजे एक कणकवलीत एक पूर्णपणे मुलींना एक सक्षम म्हणजे मुली चांगल्या प्रकारे इथे फिरल्या पाहिजेत, म्हणजे सुरक्षित राहायला पाहिजेत किंवा त्यांच्यावर असे कोणतेही अत्याचार होता का म्हणे किंवा त्या मुलींना छेडछाड होता का म्हणे, त्यासाठी त्यांनी उपाययोजना नवीन राबवल्या पाहिजेत अशी मी त्यांच्याकडे कळकळीची विनंती करते. तुम्ही देखील एक महिला आहात, ह्याच प्रभागामधल्या आहात. एकंदरीत काय नेमकी प्रतिक्रिया एक महिला म्हणून? काल जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आणि घृणास्पद प्रकार होता. आपला जिल्हा हा एक सुरक्षित जिल्हा आणि साक्षर जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु असे परप्रांतीय येऊन आपल्या पोटपाण्यासाठी येतात, कामाधंद्यासाठी येतात आणि इथल्याच मुलींची वरती येऊन छेडछाड करतात. हा एक निंदनीय प्रकार आहे. ह्या प्रकाराला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना योग्य ती शिक्षा होणं देखील गरजेचं आहे. आपल्या इकडल्या मुली जर हा प्रकार दिवसाढवळ्या घडत असेल तर दिवसा तर सोडा, रात्रीचं पण महिला बाहेर येऊ शकत नाहीत किंवा आपण कामही करू शकत नाही. हे परप्रांतीय येऊन आपल्यावर अन्याय करतायत. त्यामुळे न्याय प्रशासनाने लवकरात लवकर योग्य ती कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करावी व योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे असं जर केलं तर आपल्याला पुढील म्हणजे भविष्यात असे प्रकार घडणार नाहीत व त्यांच्यावर आळा बसेल. एक स्थानिक महिला म्हणून ह्या स्थानिक मुलींना किंवा महिलांना तुम्ही काय आव्हान? जर असं कोणतरी आपल्याबरोबर म्हणजे आपल्याला छेड करत असेल किंवा खुणावून दाखवत असेल तर त्वरित आपल्या पालकांशी संपर्क साधायचा आणि तिथल्या नागरिकांना येऊन मदतीचं आवाहन करायचं. जो काल जसा प्रकारे चोप दिला गेला तसाच चोप पुढे देखील दिला जाईल व मुलींच्या सुरक्षिततेची काळजी कणकवलीकर नक्कीच घेतील हा विश्वास आहे. काळजी घेतील. कालच्या घटनेनंतर त्या 2 व्यक्तींवर गुन्हे दाखल झालेले आहेत, एकंदरीत गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. काय सांगा? गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत ही ठीक आहे, ही कायदेशीर बाब झाली, परंतु जे सुजाण नागरिक आहेत त्यांना बरोबर ट्रीटमेंट दिलेली आहे. माझं म्हणणं असं आहे की ह्या कणकवली शहरात सुसंस्कृत नागरिक राहतात, एक संस्कृती जपली जाते. बाहेरून येणाऱ्यांना आमचा कधी विरोध नव्हता आणि याच्यानंतरही नसेल, व्यवसाय करण्यासाठी किंवा काम करण्यासाठी. परंतु या कणकवलीची एक संस्कृती, या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे ती त्यांनी पूर्णपणे जपली पाहिजे आणि ती जर जपली गेली नसेल तर मग मात्र नागरिकांचा उद्रेक होतो आणि त्या जे आमचे महाराष्ट्र किंवा कणकवलीचे नागरिक आहेत ते शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. त्याच्यामुळे ती पण संस्कृती आम्ही दाखवू शकतो. हे कालच्या प्रकारावरून आम्ही दाखवलं आहे.
आम्ही शांतपणे पण ट्रीटमेंट करतो आणि नंतर व्हायलंट पण होतो. पण जर परप्रांतीय किंवा इतर येऊन जर इथली शांतता किंवा सुव्यवस्था बिघडत असतील तर ते कोणताही नागरिक किंवा आम्ही तरी सहन करणार नाही. आता एवढंच म्हणणं आहे, कणकवली शहरात अशा ज्या काय पार्लर आहेत किंवा इतर मोठ्या मोठ्या आस्थापना ह्या 100% आल्या पाहिजेत. तरच रोजगार निर्मिती किंवा जे काही चक्र असतं आर्थिक चक्र ते चालण्यासाठी हे आवश्यकच आहे. पण त्याचबरोबर जे परप्रांतीय कर्मचारी आपण आस्थापनेत आणतो त्याची कुठेतरी नोंद झाली पाहिजे. सरकार दरबारी यांची नोंद होणं गरजेचं आहे. ते कधी येत आहेत, किती दिवस काम करणार आहेत याची नोंद झाली पाहिजे. त्यांचे आधार कार्ड, त्यांचे ॲड्रेस, त्यांचे मोबाईल नंबर हे सरकार दरबारी आलेच पाहिजेत. त्याच्याबरोबर नगरपंचायतीने पण हे जे नाहरकत दाखले जेव्हा देतो आपण तेव्हा त्यांनी हे कंपल्सरी केलं पाहिजे की अशा आस्थापनांमध्ये जेव्हा परप्रांतीय कर्मचारी येतात त्यांची नोंद नगरपंचायत, पोलीस प्रशासन यांनी घेतलीच पाहिजे. आणि जे कोण व्यसनाधीन आहेत कर्मचारी आपले त्यांच्यावर पण लक्ष ह्या आस्थापनेच्या मालकांनी पण ठेवला पाहिजे. त्यांची पण थोडी जबाबदारी आहेच. एकंदरीत काल तुम्ही या घटनेची खूप गंभीर घटना आहे. एकंदरीत काय सांगा? कालचा जो प्रकार घडला तो अतिशय वाईट होता. म्हणजे कसा की कुठूनही येतील, परप्रांतीय येतील, कोणीही येतील आणि ते येथे येऊन आमच्या मुलींना छेडछाड करतील हे आम्ही सहन करणार नाही. आणि काल आम्ही तो त्यांना प्रसाद दिलेला आहे आणि जर ते असे वागत असतील तर असाच प्रसाद त्यांना मिळणार. आम्हाला त्याचं समाधान आहे. आणि ज्या मुली फिरतात किंवा ज्या मुली खेळतात, बागडतात त्यांच्यावर जर असं काही होत असेल तर सरकारने त्याच्यावर निर्णय घ्यावा, त्यांना न्याय मिळावा. म्हणजे त्या पोरांनी असं वागता कामा नये. प्रत्येकाला ही शिक्षा मिळालेली आहे एकंदरीत असं आम्हाला वाटतं. निश्चितच आपण बघतोय कणकवलीमध्ये प्रत्येक नागरिकांनी ज्या घटनेनंतर जे पडसाद उमटले त्यांनी पोलिसांच्या स्वाधीन केले, त्यानंतर गंभीर गुन्हे दाखल झाले. महाराष्ट्रामध्ये बघतोय की महिलांवरील होणारे अत्याचार असेल, छेडछाड असेल किंवा बलात्कार असेल, या घटना या गंभीर घडत आहेत. आणि त्याच अनुषंगाने कणकवलीतील घटना, काल छेडछाडीची घटना घडली आणि त्यानंतर कणकवलीतील समस्त नागरिक एकत्र येऊन जो काही प्रकार घडला तो त्याचं समर्थन करून त्यांना पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे. ते चोप देऊन ही एक घटना घडली. त्यामुळे कुठलाही व्यक्ती किंवा परप्रांतीय असेल किंवा कोणीही असेल की मुलींची छेडछाड काढणार नाही एवढंच कणकवलीकरांनी या सगळ्या घटनेतून दाखवून दिलेलं आहे. उमेश तुडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.